सबस्क्राइब करा हॅशटॅग मराठी मातीला आणि साईडची घंटा दाबायला विसरू नका. नवरात्र आली आता मुलींना देवी मानल्या जाईल. नवरात्र आली आता मुलींना देवी मानल्या जाईल. सोशल मीडियावर रोज एक पोस्ट टाकल्या जाईल. कालवर तुझ्याकडे वाईट नजरेनी बघणारे, कालवर तुझ्याकडे वाईट नजरेनी बघणारे, घालतील तुला जेवण रोज तुला घुरणारे. लोक तुला नवरात्र नऊ दिवस पूजतील, लोक तुला नवरात्र नऊ दिवस पूजतील, काही तर तुझ्या नावाचा उपवासही करतील. तू नऊ दिवस काहीही चिंता करू नकोस, तू नऊ दिवस काहीही चिंता करू नकोस, एकट्यात त्यांना बघून घाबरून जाऊ नकोस. नऊ दिवस त्यांच्यासाठी तू देवी आहेस, नऊ दिवस त्यांच्यासाठी तू देवी आहेस, प्रत्येकाच्या घरातली घरलक्ष्मी आहेस. दहाव्या दिवशी मात्र रस्त्याने सांभाळून जाशील, दहाव्या दिवशी मात्र रस्त्याने सांभाळून जाशील, कारण त्यांच्या अंगात आता बकासूर शिरतील. तुझ्या घरी येण्याची आज चिंता वाटू लागली, तुझ्या घरी येण्याची आज चिंता वाटू लागली, पुन्हा घरच्यांच्या मनात एक भीती दाटू लागली. आज मात्र त्यांना तुझ्या देवी दिसणार नाही, आज मात्र त्यांना तुझ्या देवी दिसणार नाही, अगं राक्षस आहेत ती, त्यांना दयाही येणार नाही. तू केव्हापर्यंत करशील सहन तुझ्यावर होणारे अत्याचार, तू केव्हापर्यंत करशील सहन तुझ्यावर होणारे अत्याचार, एकदा तरी तुला करावं लागेल त्या नराधमांचा नरसंहार, त्या नराधमांचा नरसंहार. या नवरात्रीला तुला एक चमत्कार करावंच लागेल, या नवरात्रीला तुला एक चमत्कार करावंच लागेल. स्वतःच्या रक्षणासाठी तुला स्वतःच लढावं लागेल, स्वतःच्या रक्षणासाठी तुला स्वतःच लढावं लागेल. मंडळी, आवडल्यास कवितेला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे पुढील व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. खूप खूप धन्यवाद.